नमस्कार, मी आरती सूर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते। तर आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात बनवणार आहे। आपल्याकडे नारळी भात फारसा बनवला जात नाही, पण हा फार सुंदर पदार्थ आहे। कोकणात नारळी भात पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण केला जातो आणि नैवेद्य म्हणून नारळी भात बनवला जातो। पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण पण साजरा केला जातो, तर त्यानिमित्ताने आपण आज नारळी भात बनवणार आहे। चला तर मग सुरुवात करूया आणि नारळी भातासाठी लागणारे साहित्य पाहूया। साहित्यामध्ये घेतलं आहे 1 बाउल तांदूळ घेतला आहे आणि त्या तांदळाच्या प्रमाणात 1 वाटी गूळ घेतला आहे, बारीक किसून घेतला आहे गूळ। ओलं नारळ किसून घेतला आहे, काजूचे काप आहे, किशमिश बदामचे काप, लवंग आहे आणि कलमी आहे, 2 तुकडे कलमीचे घेतले आहे, जायफळ वेलाची पावडर आहे, केशर दूध आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला। तर हे एवढं साहित्य आहे। आता आपण सुरुवात करू। पॅन घेतला आहे आपण भात करायसाठी, गॅसवर ठेवला आहे, गॅस चालू केलेला आहे। आता आपण त्याच्यात तूप घालू, थोडं साजूक तूप घेतलं आहे, 2 चम्मच तूप घालून घेऊ। तूप वितळलं का त्याच्यामध्ये कलमीचे 2 तुकडे आणि लवंग घेतलं आहे त्या घालू, थोडं परतून घ्यायचं। परतल्यानंतर आपण त्याच्यात तांदूळ घालणार आहे। मी आंबेमोहर तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घ्या, कोलम किंवा बासमती कोणताही चालेल, पण सुवासिक तांदळाचा भात छान टेस्टी होतो। तर आता याच्यामध्ये आपण तांदूळ परतून घ्यायचे। पाच मिनिटाच्या आधी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवला होता मी पाण्याने। तांदूळ पण आपल्याला खूप परतायचं नाही आहे, थोडं तेलावर 2 मिनिट, तुपावर 2 मिनिट परतलं की त्याच्यामध्ये आपण पाणी ठेवलं आहे बाजूच्या गॅसवर गरम करायला। ते पाणी गरम झालं, उकळीच येऊ द्यायची पाण्याला छान, आणि या तांदळामध्ये घालायचं। पाण्याला उकळी आली आहे, आपण आता ह्या तांदळामध्ये पाणी टाकू। 1 बाउल तांदूळ घेतले आपण, त्याच्याप्रमाणे 2 बाउल पाणी टाकू। थोडं पाव चम्मच मीठ टाकू, छान हलवून घेऊ आणि भात आता हा आपला शिजू देऊ छान। भात शिजायला जास्त वेळ लागत नाही, 3-4-5 मिनिटात भात शिजून जाईल। आता या भाताला आपण झाकण ठेवून शिजवणार आहे, थोडा कमी जाळावर झाकण ठेवून शिजवून घेऊ। 4 मिनिट झालेले आहे, भात शिजून राहिला आहे। आता आपण उघडून पाहू। भाताचं एक शीत बोटाने असं दाबून पाहू शिजलं आहे नाही, शिजलेला आहे भात आता पण। आता याच्यामध्ये आपण गूळ घालू, नारळाचा कीस पण घालून घेऊ। आणि केशरचं दूध, आता हे सगळं मिक्स करून घेऊ।
परत थोड्या वेळ आता 2 मिनिट झाकून शिजवूयाला, म्हणजे गूळ पण वितळेल. गुळाला पाणी सुटलं आहे थोडंसं, ते पण आटून जाईल. थोडं 2 मिनिट झाकण मिनिट झालेलं आहे. आता आपण उघडून तो मस्त वाफ पकडली आहे भाताला. साजूक तुपाचा आणि गुळाचा मस्त सुवास येऊन राहिला आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालू. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्या तुम्ही. काजू, बदाम आणि किशमिश घेतलाय. बदामचे अडकीत त्याने काप करून घेतले आहे उभे, छान काप होतात. किशमिश पण घालून घेऊ. वेलची आणि जायफळ पावडर आहे, ती पण घालून मिक्स करून घेऊ. थोडं वरून तूप सोडणार आहे मी, अर्धा चमच. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. मस्त छान बनला आहे भात. एका बाउलमध्ये आपण आता सर्व करून घेऊ. तर अशा प्रकारे आपला नारळी भात तयार झाला आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा कसा बनला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.